विश्व कोंकणी वाहिनीचे समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायकन देवेचे मोगाचे येवकार. अत्तंचे एक कंप्युटरीकृत युगांत नेकरा जन्मतानंतर प्रतिभावंत होऊन जन्मतात. ಕೆಲವು नेकरा वाढीत असल्यापर्यंत प्रतिभावंत होतात. असल्या प्रतिभेस त्यांचे गरजेचे प्रोत्साह मार्गदर्शन असल्यावर ही प्रतिभे एक साधने करून उन्नत नाव घेवचेंत काही संशय नाही. असेंत त्यांचे एक स्वप्रयत्नांत एक इंडिया बुक ऑफ रेकॉर्डांत त्याचे एक नाव दाखल करून घेतले चेडू आमचे ಒಟ್ಟು सोयरेवून आयलेंसा तीत आकृती एम कायकिणी. आकृतीनं त्याचं नाव इंडिया बुक ऑफ रेकॉर्डांत साधन करावं जाल्यार त्याच्या क्षेत्र केलं. तिने आयिल्ले एक परिश्रम कसले तिने त्या एक क्षेत्रांत घातले श्रद्धा काय म्हणून सांगून त्याच्या लगेच विचारून घेऊया. आकृती, तुमच्या या कार्यक्रमास स्वागत. आता आम्ही सुरू आहेस तुमचे एक परिचय एक आमच्या वीक्षकांना सांगत. हां, माझे नाव आकृती एम कायकिनी म्हणून. मी आत्ता माझे 10th होऊन मी फर्स्ट PUC जातो असा. मी माझ्या अम्माचे नाव तृप्ती एम कायकिनी, मी अण्णाचे नाव मुरलीधर एस कायकिनी म्हणून. मी माझ्या अम्माचे आप्पा ओड्डूरचे विठ्ठल नायक म्हणून तुम्हाला स्फुरण सोबत असता. ओड्डूर विठ्ठल नायक म्हटल्यार ओड्डूरचे आमच्या समाजाचे विनायक केटरिंगाचे मालक विठ्ठल मामा म्हणून सांगून ते एक नाव गेल्ले पाकतज्ञ होऊन असत. विनायक केटरिंगाचे मालक आणि त्यांच्या लेंकीचे लिंक तुम्ही. येस. आता तुम्ही मी सांगितलं बरं इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड नाव घेतलं सो म्हटलं ना काही क्षेत्रांत तुम्ही साधन केलं. मी योगांत ॲक्च्युली पार्टिसिपेट केलं होतं. सो मला तर ॲक्च्युली फस्ट तिथे योगाच्या ಬಗ್ಗೆ काही ಗೊತ್ತಾಯ್ತು. म्हणतात हेल्थचेಗೋಸ್ಕರ मी प्रॅक्टिस करूचे म्हणून मी केलं. त्यांचं कॉम्पिटिशन असं रेकॉर्ड पुरा घेवत म्हणून काही आयडिया नाही ते. मी यद्दा मला काय तरी करूवे म्हणून काही जरी विंगड ॲक्टिव्हिटीज जाऊया म्हणून त्याच मी मी केंतू लाईक करतो म्हणून मला माझे मी 2nd स्टँडर्डांत असताना पुरा मला कुडा असायला म्हणजे मी तेव्हा योगा क्लास होते स्कूलांत ते योगा प्रॅक्टिस करवतात ना तसं. सो तसं असताना मला तेव्हा मी बाकी नेकरांच पुरा बघत होतो त्यांचे तिथे बेंडिंग नाही ते माझे फ्लेक्सिबिलिटी चढ होते. सो मला त्या उडास येऊन त्यांचं काय तरी करू होत नाही म्हणून मला मी त्या रेकॉर्डाचे मला एक इन्फॉर्मेशन गावलं ते त्याच असं यूट्यूबान पुरा बघून. सो तसे मला एक क्रेज होते मी करू. तर तुम्हाला तुमचे एक आसक्ती त्यानं म्हणायला योगा. तर आता तुम्ही तुमच्या आसक्ती सांगितलं कसं आहे लो म्हणून सांगून किती वर्ष दर्शन तुम्ही शिकत असो. ॲक्च्युली सांगावे म्हटलं मी जस्ट 10th असताना स्टार्ट केलं. एक 4 months मात्र झालं मी ट्रेनिंग असं जाऊन म्हटलं कॉम्पिटिशनाचे पुरा पार्टिसिपेट करायचे. त्याच्या बिफोर मला आयडिया नाही त्याच्या ಬಗ್ಗೆ. म्हटल्यार दादा एक योगा शिकत होतो तुम्ही म्हणून सांग. नाही शिकत नाही तो मी म्हटलं एक एकदाच इंटरेस्ट आहे ना काय. तर आता तू 4 महिन्यात योगा इंगड केल्या रीतीन तरी ते आता तुला एक योगा म्हणून सांगून कला सवय झाला एक शिक्षण थोडे तरी घेऊन कसं तू घेतलं ते ॲक्च्युली युट्यूबांतात मी बघितलं मला चुरकलं त्यांना योगाच्या इन्फॉर्मेशनाच्या ಬಗ್ಗೆ. तू तर युट्यूब बघित तुझे असं योगा शिकत होतं म्हणून. आता तू सांगितलं आता मी सांगितलं तुम्ही सांगितलं इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स त्याच्या अगदी तुझ्या त्या केला असतात तुम्ही मस्त स्पर्धा त्या स्पर्धेनं सगळं तर. हां म्हणते भरतनाट्याचे मस्त प्रोग्राम्स पुरं होते. आणि आता योगांत झालं मस्त स्पर्धेस गेलो सो योगांत स्पर्धे कॉम्पिटिशन रेकॉर्डाचे बिफोर नाही रेकॉर्डाचे बिफोर मी गेलो नाही. फर्स्ट मी रेकॉर्ड करून झालं म्हणते रेकॉर्ड करून झाल्यापर्यंत मला सराचे ट्रेनराचे गुर्तू झाले. ट्रेनराचे गुर्तू झाल्यापर्यंत ती मला सांगितलं कॉम्पिटिशन असं वाजता तुम्ही कॉम्पिटिशन असं दावचं. तर आता कॉम्पिटिशनांत कैल्या रीतीचे कैली पुरस्कार गावली सर तुला एक. हां मला फर्स्ट मी गेलेलं एक डिस्ट्रिक्ट लेवलांत ते आमच्या गावांत होता. तेन तुम्ही सिलेक्ट होऊन नेक्स्ट मी साऊथ झोन म्हणून असता म्हटल्यार साऊथचे स्टेट्स त्या पुरा तेन तुम्हाला 2nd place गावलं. त्या माझे फर्स्ट कॉम्पिटिशन होते. सो लाईफांत फर्स्ट होते तेव्हा मला 2nd गावलं. म्हटल्यार पुरा जर असं शॉक झालं तर मला फर्स्ट टाइम धावलं ते त्या झाल्यापर्यंत तसे होऊन मी नॅशनल आयला. नॅशनल धावणे इंटरनॅशनल अंडमान आणतो. ಅಂತ
तू एक दक्कला टायमांसून तू मस्त ಎಂತ गेलास लायक तुझे कशाला म्हणतो आम्ही एरिके लायक गेलास अभिवृद्धी झाल्यासाने. आता तू त्यानंतर आता नॅशनल डिस्ट्रिक्ट इंटरनॅशनल लेवल तसली पुरा योग स्पर्धा करताना कैल्या रीतीन त्यास एक तू परिश्रम घातलंस. म्हणजे मी ॲक्च्युली सांगू म्हणजे मी तेव्हा टेन्थांत होतो. सो मला स्टडीसाचे बघावे होते. मी त्या टायमार मला भरतनाट्याचे एक्झाम बरोवे होते. सो ती ಒಟ್ಟು 3 टास्क झाले योगाचे भरतनाट्याचे मी वाचवायचे. सो तेव्हा मी पूर एक टाइमन बॅलन्स करून जात होता. योगन कसं की मला त्या बॉडीची फ्लेक्सिबिलिटी प्रॅक्टिस असता ना. सो मी उद्या कॉम्पिटिशन मधले आज फुल प्रॅक्टिस करत होतो. तेव्हा बॉडीस एक अभ्यास होईल. मी तू त्यांत फ्लेक्सिबिलिटी असेल तो डेली तुझे एक प्रॅक्टिस असत लाईट ऑन तरी असत वय खरं बेंत होता नाही तर वय सडन लास्ट टाइम तुडू होईत नाही कसं. आता तुम्हाला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स अंत मी एक योगाच्या एक देव्या म्हणून सांगून तो एक लेखताना आता त्यास एक बदल म्हणजे असं लिहित दिव्या म्हणून असतात एक कैले एक पर्टिक्युलर क्षेत्र म्हणून असतात ना. तसं तुला त्यास देव्या एक कशी आयडिया आयली आणि त्यांचं तो कैलं क्षेत्र म्हणल्यार आता आसनाच असतात हे मस्त त्या कैलं पर्टिक्युलर आसना म्हणा उत्ता येतास. ॲक्च्युली त्या काय तर म्हटलं त्यांचे एक क्रायटेरिया असता इतकी टायमाच्या भितर करवे नाही जाल्यार आम्ही एक 20 मिनिट्स मी या आसनांत रोवत तसे क्रायटेरिया असवायचे त्यांचे. मात्र तसे क्रायटेरिया तेवल्यार कोण तरी येऊन ते रेकॉर्ड ब्रेक करतात. त्यास मी असे करवायचे नका म्हणून मी एक व्हिडिओ बघित होतो त्या एक हँड ट्विस्टिंग करवायचं पार्टी असे हँड असं लॉक करून पार्टीसून असे हाडवायचे. त्या एकलं होतं तो 30 सेकंड्सांत किती 7 टाइम्स केलं होतं. त्या मी ब्रेक करून 30 सेकंदांत 17 टाइम्स केलं. गुड. सो त्याच ती माझे रेकॉर्ड अप्रूव्ह केलं. म्हटल्यार तुला कसं आयडिया येईल त्यास एक देव्या म्हणून काय ॲक्च्युली म्हटल्यार मी असे बसन जाताना ते पोस्टर आणि घालतात ना जनाचे पुरा त्या बघून मला कळलं म्हणजे मी एक करोव्या म्हणून मला त्याची आयडिया गावला ना. तसे मी त्यांचे वेबसाईट जाऊन पुरं बघितलं काय ते पुरं करू होतं त्यांचे रूल्स काय ते पुरं. त्याचं मला या एक व्हिडिओ गावला मला येता म्हणून मला धैर्य त्याच प्रॅक्टिस करून चूर त्या केलं. आता तो हात पाठी बांधून म्हटला ना तर हात पाठी लॉक करून पुढे हाडावे पुढे हाडून पाया बुडसून तसं नाही असतं तसं काही तसं करू तुम्ही. मात्र माझे रेकॉर्डाचे बिफोर तो तसे करवे तू एकल्याचे रेकॉर्ड ब्रेक तसं केलं. आता तुम्ही आता सांगितलं 10th हातने क्लास झालेसा म्हणसा आत्ता त्याला करतो मस्त बोर्ड एक्झाम होत्या वय त्याच्या प्रांत योगाचं कॉम्पिटिशन त्याच्या प्रांत योग वरतून आता बऱ्याच टाइम आता या 3 असताना तू टाइम मॅनेजमेंट कसं करीत. टाइम मॅनेजमेंट त्यात मी म्हटल्यार सकाळी उठून चूर वाचित होतो. मी स्कूलात जाताना फुल कॉन्सन्ट्रेट देतो ती काय ते सांगतात त्या म्हणजे स्कूलांत त्या पुरं पॅकअप होतात. मी त्या आल्यापर्यंत स्कूलाचे जाऊन मला अगेन यूट्यूबनात हेल्प केलं म्हणते ते त्यांची टीचर्स मात्र मस्त बेस्ट असं म्हटलं 30 मिनिट्साच्या भितर एक इडी चॅप्टर क्लीन करून शिकवतात. मी त्यात व्हिडिओज बघित होतो. त्या म्हटलं आता मी आता ट्रॅव्हल करताना योगा सतत जायतो बँगलोरच पुरा तेव्हा मोबाईल घेऊन त्यात बघित होतो स्टडी सर्च. सो त्या मला ते इथं क्लीन होत होतं. मी काय भरतनाट्याचे सर एक मला 2 days हॉलिडे घाल म्हणून सांगून पुरा पोर्शन तेव्हा कम्प्लीट केलं. तो मन हवे त्यास पुरस का नाही आहे. आता तुम्ही योगा शिकल्ली यूट्यूब बघून म्हणतो. आता यूट्यूब बघून तुमच्या फ्लेक्सिबिलिटी असेल ना तुम्हाला योगा असं त्याच एक सपोर्ट घडलं बरं घ्या ना. त्याच्या प्रांत तुला एक मी ते पुरा करतो मला एक योगा गुरु हवं तसं म्हणता नाही पिरे मी युट्यूबात शिकल्यानंतर पिरे तसं ऑफकोर्स गुरु आहेत ना तुम्हाला अगत्य पडलं तर योगा म्हटल्यार त्या काय तर म्हटल्यार त्यांचं हँड बॅलन्स पुरा आता नेक्स्ट लेवल मी शिकवूया हँड बॅलन्स पुरा शिकवूया. त्यास कोणतरी हवेत मला नाही जाल्यार मला मस्त इंजुरीज होता. त्यास टीचर अगत्य ते युट्यूब बघून मी केलं रे
म्हणजे त्या इन्स्ट्रक्शन आणि क्लिअर असं असं सिंपल आसना म्हटलं मी युट्यूब बघवत कष्टाचं म्हटलं चुरू या असताना तुझ्या कसं ब्रीथिंग लेवल ब्रीद इन ब्रीद आउट करायचं मस्त इम्पॉर्टंट काही नाही. आता तुम्ही कॉम्पिटिशन स्पर्धेसाने परत जाता दूर दूर जाताना तुम्हाला स्कूल असाने पर मस्त रजे होतात नाही. आता 1-2-3 दिवस रजे तसला होता नाही. त्याचं तुमचे शिक्षण असतं मस्त काही इफेक्ट होत नाही ते ॲक्च्युली शिक्षण होतं एफेक्ट म्हटलं पोर्शन्स आणि स्किप होतो मस्त मला त्या टाइमवर त्यात मी फ्रेंड्साच्या लागी आणि विचारते तो काय ते नोट्स दिलेस आता म्हणजे ती एक्सप्लेन करीत होतो मला त्या जो कव्हरअप होत नाही तर फ्रेंड्साने बरं तुला मस्त हेल्प केलं. आता एक शिकत असताना या योगा आणि तू भरतनाट्यम डान्सर म्हटलं योगा आणि तुझ्या नृत्य तुला शिक्षण असं खैला ರೀತಿಯಿಂದ एक ಸಹಾಯ ಹೋಯ್ತೆ ಸಹಕಾರ ದೇಯ್ತದೆ होय म्हटल्यार फर्स्ट ऑफ ऑल माझे कॉन्फिडन्स मस्त हाय होते तेव्हा निगे आता स्कूलान जाता मस्त प्रोग्राम देतात तेन्ना टीचर्स मला सांगत होते तू एक प्रोग्राम देस तसे एक म्हणजे नाईन जाल्यार त्या म्हटल्यार आता लाईक आता तुम्हाला आता एसे पुरा विचारले नाईन जाल्यार येऊन स्पीच द्या तुमचे बग्गे म्हणून स्कूलान सांगित असतात तर जो पुरा असं तानी तसं स्टेज फिअर असत नाही. आणि योगा तर मस्त तुले हेल्थ असो बेनिफिट्स असतात मस्त कॉन्सन्ट्रेशन लेवल वाचताना लाईक आता तुमचे एक पुढले गुरी कसं एक गोल म्हणून एक केलं तर एक गोल म्हणून तेवून असतात म्हटले फ्युचर फ्युचर गोल मला हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन होऊया म्हणून असता फ्युचर आणि तुला योगा ಅಂತ काहीतरी पुढे तसं काय असं योगाचे मला एक एक्झाम असं त्या एक्झाम बरोबर त्या झाल्यापर्यंत माझे 2 क्लास मी स्टार्ट करू होते तसं माझे 2 क्लास स्टार्ट केलं झाल्यापर्यंत त्याच्यात एक सेंटर ओपन करू म्हणून योगाच्या वर त्याच एक्झाम बरोबर नाही वय एक छान एक्झाम सर्टिफिकेट हवं ना सर्टिफिकेटच नाही त्याला रामबास म्हटले ती सोडित नाही क्लास आमचे 2 क्लास स्टार्ट करा सोडित तस ऑल दी बेस्ट तुला तुझ्या पुढल्या गुरीसाठी पण आता केला आम्ही तुमचे फोटोज केला कलेक्ट करून ठेवलेच होतं आकृती ते फोटोज दाखवतात तो ते फोटोज एका मला डिस्क्राईब करून सांगायला या माझ्या त्यात इंडिया बुक ऑफ रेकॉर्डच्या असला साधन केलं एक सर्टिफिकेट नाही सर्टिफिकेटचं म्हणजे या माझे नॅशनल लेवल गावले मला फर्स्ट प्लेस गावले त्या गोवंत कॉम्पिटिशन तस ಮಿಗೆ ಆ ಪೂರು ಎಂತ ದೋನ್ एक शिवमोगाचे त्या गव्हर्मेंटाचे गावले मला ಮಿಗೆ बाकी 2 या फर्स्ट प्लेस आहेत त्यांचं पुरं फर्स्ट प्लेस होता ओनली गुड या म्हटलं रे माझे एक 3 मंथ्स मी प्रॅक्टिस केलं होतं ना त्याचे पुरं गावले मी घ्या मेडल्स एक नॅशनलचे इंटरनॅशनलचे कॉम्पिटिशन अचिव्हरचे मेडल मी घ्या चूर आसना मी प्रॅक्टिस करवायचे आसना त्या एक कृष्णाचे आसन एक बारी घेऊन कृष्ण पळालो करायचं त्याच पर्टिक्युलर नाव म्हणे त्या आसनाचं त्याच कृष्णाचं सुप्त पक्ष आसन त्याच्या या मी या रिसेंट गेलेलं मी इथे गेलो होतो काही इंदोरच मध्य प्रदेश ती मला डेमॉन्स्ट्रेशन साधवले तर ती करोवे त्या योगा प्राईड अवॉर्ड देवे होते योगान साधने केले जनास पुरा तेव्हा मला एक डेमॉन्स्ट्रेशन दे म्हणून साधवले मी गे या इंटरनॅशनल लेवल असताना ती अंडमानाची एक MP होती त्यांच्या फोटो मी या एक मला दक्षिण कन्नडात मला एक सिलेक्ट करून एकता अवॉर्ड दिले योगाच्यावर एकता सुयोग अवॉर्ड मी या भरतनाट्यच फुल भरत मस्त तो या दिलंस कशाला प्रोग्राम दिलंस म्हटलं माझ्या एक्झामच्या पुढ्यात चूर जर एक्झाम झाल्यापर्यंत प्रोग्राम द्यायचे मी एक्झामच्या पुढे तसं मी त्या कृष्णाचे मला मस्त एक आश होते काहीतरी कृष्णाचे वेशा घालून त्या फॅन्सी ड्रेस असताना मी घातले माझ्यात
हे आमचे एक फॅमिली फोटो. तिघातून एक बहीण हां, एक एक तम्मा तम्मा. तम्मा आहे. ओके ओके. आता आकृती तुम्ही अखेरीस कशाला सांगू इष्ट पावता? मी ॲक्च्युली सांगायचं म्हटल्यार तुम्ही स्टडीजचे ಒಟ್ಟು ಕೈಲೇ तरी एक ॲक्टिविटीज करोव्या त्याच तुम्हाला एक माइंड अंत एक फ्रेश असता तुम्ही मिगे वाचवायचं तो चूर कॉन्फिडन्स गावता ते एक सपोर्ट असतं तुम्हाला एक ॲटलिस्ट मी ಎಂತೂ ಇಂದಲ್ಲ ಎಂತೂ तरी असतो ना म्हणून म्हटलं तुमचे सेल्फ कॉन्फिडन्स उणे करीत नाही त्या काय बिल्डअप होता मिगे योगांत तुम्हाला मस्त असे फील्ड्स असतात. एज्युकेशन म्हटलं हायर एज्युकेशन करो म्हटल्यार तेंतूत तुम्हाला या करत बॅचलर इन नॅचरोपॅथी आसा मिगे मास्टर्स करत तेंतू सो त्या एक स्कोप आसा चड मिगे आमी एक शिकवे एक तुम्हाला काही जाणार एक एक्स्ट्रा साधा एक क्षेत्रांत हॉबी बरी असल्या हव्यास बरी असल्यार शोक वय लायक ने तुला त्या एक खुशी द्यायला साय हव्यास आले मस्त कशी वय आता तुम्ही इतक्या वेळ सर इथे येऊन तुमच्या एक स्वप्रयत्नांत तुम्ही एक साधन केलं क्षेत्राच्या ಬಗ್ಗೆ आम्हाला आमच्या वीक्षकांचं एक माहिती एक वाटून घेतलं सो तुम्हाला सर पूर्वक धन्यवाद आकृती. हां मला इथे साधवून मिगे माझ्या ಬಗ್ಗೆ विचारून ह्या एक मस्त एक न्यू एक्सपिरियन्स मला आणि मला मस्त खुशी झाली सा त्यास मी एस्पेशली विश्व कोंकणी केंद्रास मिगे प्रतिबिंब टीम असं मस्त थँक्यू सांगव्या इष्ट ओके धन्यवाद. मनसिद्धरे मार्ग मन सांगवायचे सांगणे बरे आम्ही एक कैला एक काम आलोचन केल्यार त्या करव्या म्हण मन असल्यार त्यास एक छला घेतल्यार त्या एक आम्हाला एक पुढे न्याव्याची एक वाट असताना ती आपणाशी आपणापी दिसते काही वीक्षकांना असं सांगित या कार्यक्रमास आम्ही एक विराम देतो पोरांचो आभार.